काय आहे कारल्याची रुपये कडू कारले कडू कारले म्हणजे वेगळी बाजारात कडू कारली मस्तच म्हणून मी गोंधळलो ह्याच्यात मी माका द्या ढोबळी मिरची होय होय तीच एक कारल्याचा बिल द्या कारल्याचं कडू असतं कडू हा त्याच्यामुळेच द्यावा कारला कडूच असतं माका तुम्ही मागापासून मी गोंधळतोय कारला कडू कारला कडू हा कारली कडू मग भानगड कळत नाही मका कुळू असतो चल एक दोन घेऊन ठेवते ह्यो एकटो असल्या कारणाने त्याचं गोंधळ झालं माका जर ठेवतो तर मी पटापटा इकलं असतं वर्षा द्या पैसे कॅशियर ते माझं गोंधळ करी त्यांच्याकडे जीपे नाही एकच द्यावा कडे एकच घेऊन टाक रे आता मग तेवढं काही काय लावणार नाही खाणार कोण म्हणजे मराठी जगात देवच्या आधीच मरतले की काय सांगता जरा 25 देऊन टाका मग 20 द्यावा ते बरोबर आता काय घेऊन बसता जगती ते जगती म्हणताच नाही परत नाही जगले तर पुन्हा परत मग काकडा सांगणार कोण काढा लवकर काढा पाऊस येतात किती दिलं 20 किती घ्यायचे हा पुणग्याक 3-4 घेतले भेटलेली आहे इथं काय येतं की काय येणार आहे ओके आता चाललं काय पण तू मी जातो त्यांच्या बाटली ती काय चालली माझ्या पटकन आता तू बाजारात म्हणून मी येतो कोण बाजारात तुम्ही बाजारात आमच्यावर बघू काय चालली ती तरी सांग अरे हे बघ काय हो आम्ही आकडे औषध पकडे हे रोपा कशी वांग्याची 20ला 5 ठीक मग तुका परत वही माका लय आवडतं माका लावते माका लय होता ही बरी आहेत मग ती घेते वेगळी जात आहे हा वेगळीच आता माझ्याकडे ती वेगळी आहे ही कसली विचार आणि ही कसली किती ती माका 6 द्यायची 20 रुपये कारण घराकडे जायचं का ती जगताना मोठी न ती मोडत आहे बघ ती 20ला 6 दे आणखी घ्यायची ती बा आणि गिराय घेता भरपूर मग नाहीला तरी चला खायला काय कलचा म्हणजे कसला वांगी नक्की हा वांग्या कसला तर बघ चांगली बघून द्यावा 6 द्यावा 20 रुपये अगो कसला आता विचार आपल्याकडे वेगळा आहे ए ओ कसली आहे ती पांढरीमध्ये येतात पांढरी म्हणजे ती हिरव्यावाली हा पांढरी आणि दुसरी जांभूळ असते किती 6 दिले नी 6 दिले नी 4-5 मिरची हवी तो घाटी मिरची नको डबू मिरची ती आहे डबू मिरची काय ती डबू मिरची म्हणजे ती भोपळी लावतं भोपळी मिरची घे मग घेते मी माका पण घे होई येत माका कशी आहे तो काका काका पटकिरी म्हणते दादा 20ला 5 मधी भोपळी मिरचीची आहेत ती आता एवढी घेतलं म्हणजे आणखी एक तर भोपळी मिरची एक जादा द्यावा कसं कसं आणखी 20 रुपयाची द्यावा 20 रुपयाची 5 देतात एवढी घेतलेली असते ते 4 दिल्यानंतर आणि एक शेवंतीचा द्यावा मला एक कोरी येतो टोमॅटो देऊ आणि अरे टोमॅटो टोमॅटो घराकडे मारून नाची महाग झाले देव तुम्ही हा अरे ते आता धरणार नाही रे लावून असं पण शेवंतीचं थांबा द्यावा थांब थांब माका टोमॅटोची पाहिजे जगली नाही तर तुझी टिंग सांग करून दे नाही टोमॅटोची वही असतं तरी चांगल्यातले काढ ना तो योग बरं स्वस्त झाडावर मी मरणाची माग घेतली झाडा पैसे हव्यात तुमका हो पैसे हव्यात काय बाबा ए आता टोमॅटो लावला येणार नाही आता ह्या जगणार ना पण झाड जगणार ना की नाही तर तेवढा सांग हो टोमॅटोचं झाड आता जगणार नाही हा शेवंतीचा 1 रुपया ते देवा
देवा बघू बघितलं मला. नाही ना एक टोमॅटोची घे. 15 दिवस काय करायचं 15 दिवसांनी टुपशी काढायची. लक्षात राहू काय वाढली का ना जरा नकान पोचायची. शेवटी जी सीझनल असतात ना फुला. Seasonal नाही, हे वेगळी करायची. मग कसली या ही शेतात 30 रुपये. मग कधी कधी फुलं असतात त्या का? हे आता तुमचं 90 दिवसांत तुमचं ते पूर्ण वर्षभर झाड राहतं. नक्की हो. फुलं नक्की येणार सारखी सारखी. आमच्याकडे ती हां राम थांब जरा. थांब रे 70 20ला 5 देवा 5. शेवटीची घेऊ हो नको ना. शेवटी ही टोमॅटोची जर जगली तू कमी सांगतोय जर काय झाला त्याचा कमी जास्त टोमॅटोची झाड कमी जास्त कशाला लावतो. टोमॅटो महाग झालो म्हणून टोमॅटो महाग झाल्या पण ते भावनांना माका पावसात पहिलाच त्याची guarantee सांगितलं कमी असता माका पहिली माहिती आहे. टोमॅटोची लाव म्हणून टोमॅटोची घ्यायची. घाला ते हा इथे पिशवीत घाला. बाणान ठेवची लागतो त्यामुळे का मोठी. हां आम्ही सगळं झाला करून तू मोठं शेतकरी आहे हो. या घातला झाडा ही वेलची वेलची म्हणजे ते असं येते वेलची म्हणजे हो यांचा सांगा शेवटीचा ते विचार ना फुलं धरणार आहेत काय. मी घेतलंय त्याच्यावर तू सांगते नाही धरत लक्षात बरं उघड आहे काय हो ह्याच्यात ठेवतं. हा वेलची नाही तर घ्यायच्यात ठेव ना ठेव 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 चल. वेलची आहे. चल गुगल पे आहे त्याच्याकडे दिलंस कॅश दिले दिलं पैसे. हां चल मग आणि काय हँड कॅश. चला चल बाबलो खाई राहुल तो बघ. मी आता नाही चल आता- आपण मला मग चल आपण जाऊया. पेन आहे बघूया हां चल मग. चल. तू त्याच्यात ढवळाढवळ अजिबात करू नको. ते का दाखवत नको ते का बघ बघ सगळा भोपळी मिरचीपासून सगळ्या. हां मग आता बघ हे का ते टोमॅटो आहे. ते मरण्याचे त्याचे मरण्याचे मार्गात हा. ती वांगी आहे. येलनेरी आहे बघ. हां ती घेतली आहे वांगी पण घेतलं आहे. ती किती लावली असती आधी बघ. शेवटी घे. शेवटीचा विचारतोय बाबा. हो, हे कसं? काय आहे कारल्याची रुपये कडू कारले. कडू कारले कडू कारलंय. म्हणजे ओ वेगळी मगाच आहे ती. मला बोलताना तोड खिचडी. वेगळी आहे, वेगळी बाजारात नाही कडू कारली म्हणतात म्हणून मी गोंधळलो. ह्याच्यात मी माका द्या. हो, ढोबळी मिरची होय होय तीच 50 रुपयाची द्या. लावून द्यावा. 50 रुपयाची त्याचं बघ केवढा हे जरा मोठं side शेतकरी आहे तो. वर. आम्ही छोटे आहेत. आम्हाला ते गोंडे बघून येते ते. तू पण पाना तरी ओळखाना. होय सर, आता नको होता कसला कसला हे बघ कसा होता त्याच्या दिवसच्या मनात लय भारी होता कसला झाड पावसामुळे लावू मिळत नाही. रतांब्याचा. पुढच्या बाजारात येणार आहात काय टाक- पुढच्या बाजारात येणार आहात पुढच्या बाजारात म्हणजे असतो. काय जगली बिगली नाही, आवडली तर विचारतो. पुढे मग सांग. नाही पिवळे गोंड्याचं अक्कोट रे हवा म्हणून अक्कोट रे नंबर घेऊन ठेवा. आणि पाऊस होता त्याच्यामुळे आपण अक्कोट रे देत नाही पण कुसली तर कुसत ती बघ अरे मोफत 2-4 फुट रे ते कुसन मी काय सांगितलंय त्याच्यासाठी देत नाही. माझी ऑर्डर 5,500 बुकिंग बुकिंग देत नाही. कुसले तर तुमचंच लॉस आहे ना. मोठा शेतकरी आहे तो. हा? मरणाचे त्यांना गोंड्याची झाडं लावल्या ना. मरणाची हत माझ्याकडे. नर्सरी खोलल्या ना. सुपर फॉस्फेट कर झालाय त्या लागवडी. सुपर फास्ट काय सुपर काय शेवटीच फास्टर सुपर फास्टर. शेवटी बघ शेवटी तीच चालली आहे. शेवटी कशी आता बोललो शेवटी नको म्हणून ती बघ काय आणलेली आहे बघितली आहे मी. पण ती घेऊया. ह्यो एकटो असल्या कारणाने त्याचं गोंधळ झालो. माका जर ठेवतो तर मी हे पटापटा इकलं असतं. माका सांगते तर 2 दिवस ये आणि बाजारात दिवशी येईल. हे शेवटी आपल्याकडे तशी जाईल. नाही तो मी सांगू शकत नाही. ही वेगळी असली तर माका माहिती आहे. अरे चल वर्षा द्या ए वर्षा पैसे कॅशियर तर नाही ते माझं गोंधळ करी. त्यांच्याकडे जीपे नाही आहे. जीपे हा नाही अरे विचारलं मम्मी पुणग्यान दिले माझे पैसे. हा त्याच्यातले 50 रुपयाची शेवटी तर सांग शेवटी धरणारी आहे. धरणारे म्हणजे धरल्याशिवाय इकू बांधलेली आहे की तो म्हणता 12 महिने धरणार. 12 महिने धरणार. तू म्हणतो सीझनल आधी. का ते का माहिती ही 12 महिनेवाली आहे की विचार कसली विचार आहे जरा मगच मी गेला ती? नाही तर. विकणारे तास सांगणार 12 महिने धरणार. तरी ही सुपारी कमी उंचीवाली की जाम का उंचीवाली आता सांगू मिळायचं तर वाढल्यावर कळा. विचार त्यांका रे. तपासण्या करताना तसं झाड वाढत त्याला. नाही काय काय कमी हाईट वाले असतात ना. शेवटी 10 रुपये ह्याच्यातली माका चांगली 5 देवा. 50 रुपयाची देवा. मी काढू त्या दिवशी फसलंय तसं फसलं. हो त्याच्याकडे लक्ष ठेवा. हो बघा तर त्याका सांगितलंच घेऊ
तो एक घेणार आहे एक त्यांचं एवढे घेतल्यावर एक ते वेल घेऊकच काय ते कारल्याचे कारल्याचं लावलंय मी ते धरतील आता. हा वेगळा आहे तो वेगळा आहे. असं पण ना ह्याच्याकडे सगळं वेगळाच वाटतं. 50 किती हो म्हटलं? 20ला 5 10 घेतलं. आणखी 2 देऊ. हे भोपळी मिरचीचे आहे. आणखी 3 पुढे काय तुझा गणित. 20ला 5 बरोबर आहे. मला द्या ते गोंडे द्या आणि हे गोंडे mix करून द्या. ओ ऐता का कसं असतं? फ्री मध्ये दिलं. फ्री नाही एक कारल्याचा वेल द्या. कारला एक कडू असतं. कडू हा त्याच्यामुळेच द्यावा. कारला कडूच असतं. माका तुम्ही मागापासून मी गोंधळतोय कारला कडू कारला कडू हा काय करणार? कवडीचा बेच काल हेंका आणून ते यांच्याकडे देतं. आता सेटअप करून हा आम्ही त्याला कलमा बांधतो. घरातल्या का देत नाही होय दुकानात. मग तसं बोलणंच झालं नाही ना. नाही तसं बोलणंच झालं नाही मग कसं. आणि डबल घालतो ओ सांगा नंबर हो घे रे. नंबर सांगा. 94 ही बहीण माझी चढकवटी चापायची माझ्या लिंबिनीची वगैरे सगळी व्यावसायिक असते मोठे. ही वांगी कसली आहेत म्हटलं? बागायत. देवा कारल्याची. का 20 ओ बाबांनू कारल्याचे वेल देव मी जातय. कारल्याची 50 50 रुपये 10चे द्या दोन. कुठे आहे? हो पोपळीची प्राइस सांगा किती? माका सांगत होता. किती? 70. ह्या बकवास. ह्या बकवास. हा बरोबर. ही कशी ही पांढरी वांगी हे आवडत कारली. जेवढे वेल लांबडे चालेल, चालेल. पटत थँक्यू. ऐका 10 रुपयाची. ही वांगी कोण सांगायचं नाही चांगले काढून थँक्यू हा. चल मी चल घेतलास. चल बाय. बाजार तुम्ही केलास. वाजले दुपारी व्हिडिओ जाऊ शकत नाही आता एवढा लेट. काळी 1 वाजलो. शेवटीचा कसा म्हटलं? चल तू इलाय मी शेवटी 10 रुपये 50 6 रुपये एक देवा ते काढा तुम्ही 50 झाले. ती कोणची गोंडे तिकडे असते तिकडे गोंडे असते. किती रुपये दादा? किती रे? 10 रुपये एक का पकडलं 10 रुपयाचे किती 5 काय बोललं? 10 रुपये एकच घेतलं. पैसे नाही ठेवणार तशी. गुलाबी बघताय मी काय येल तुमचे ते इकूचे चॉईस होते का? वेल तुमचे विकूचे किती लावू घेतो. टोमॅटो महाग झाले घेऊ पाहिजे काय म्हणून मी घेतलंय. किती घेतलं? मी किती घेतलंय? 5 रुपये घेतलं. 5 रोपा ही केळीची झाडात की काय? होय होय लाव ती लाव लवकर धरणार ती खाली धरतात एवढे विचारा. कसा रे? कसा था 40 रुपये म्हणजे लवकर धरणारी 7वी 8व्या धरा पुढे आम्ही 7वी 8व्या धरल्यानंतर वर्षात घड पूर्ण होतं. 8व्या महिन्यात झाले तर 12 म्हणजे केवढं उंच होतं? 5-6 फूट. कसली केळा ती? केवढी कसली कसली कसली? डी नाही का? आपली गावठी केळा ती? नाही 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 मग हे विकतात ती हां ते नको. ते उलट चांगले गावठीपेक्षा. छे, गावठी चव असते. का दिला कारली कडू मग भानगड कळत नाही मग कुळू असतो. चल एक 2 घेऊन ठेवते. कडू होता बाबा होता. पैसे दिलं मग एक ह्या घेताय मी जास्वंत. तो गुगल पे घेतास तुम्ही? नाही ना त्यांचा तो एकच होतो. हे हॅलो ए ये ना इकडे जरा. एक वाजलो हां मग का झाले आता 10 दिवस झाले. तुझ्या बरोबर मोबाईलवर मस्त दाखवलं. बाकी ह्याच्यावर बरी आता मोबाईल आलेला नाही बघता तुम्ही गजूले डोंगरातले पक्क्याच्या बाजूला बनवणी ते आता हे पण इथून आता पण दिसाल तुम्ही. आता पुढच्या व्हिडिओ. हां बाकी ठीक. चला यो बघा भाग येत लवकरच साधारण महिन्याभराने येत. महिन्याभराने येता का बाजार फिरता फिरता आता गेला पुढे. जीपे हा ना हा मग चल उगत टाइमपास सर. हो ही दे भाई ही जास्त. हा एक बस झाली. पैसे दिले होते त्याकडे. होय होय होय. गुलाब कसे म्हटला?
गुलाब छानच. तो पिवळा बरोबर. होय ताबक तुझा आवाज जाणार नाही. आमचं पुढे गेलो. मोठ्याने मारायची. तरी पण नाही जायची त्याचा. अगं तू उचल ग फोन न मग बघूया आपण. अगं ते पैसे घेऊन पाठी आहे पुन्हा परत. पाठी हाक मारतोय ना तुला. अगो हॅलो. अरे पाठी आहे. प्रत्येक टायमाक खय जात असते एवढंच वेळ काढता तुम्ही म्हणून तुमच्यावर मी आधी येत नाही. पण माका तुम्ही धरून बांधून देतात उगाची. धरून बांधा नाही तर काय या मस्त एडिट करीत होत आहे. या कसं हाणूच आणि ह्या येता की नाही पाठी. धर तुझा लॉक ढेंगात घाल. ढेंगात ना खिशात घाल. तू टोमॅटोचे रोपं पुन्हा का घेतलीस मला कळत नाहीये. तू बाजार मोफत बाजार केलं. चल हाय उभी राहा 2 मिनिटात आम्ही येईल. हां अरे उशीर होतो फोन येतो शाळेतून. रुको रुको. काकड्याची गावठी कशी आहे काकडे गावठी आमची लांब होणार. एकच द्यावा काकड्याची. एकच घेऊन टाकले आता. मग तेवढं काही एवढे काय थांबणार लावणार नाही. खाणार कोण. म्हणजे मराठी जगात देवच्या आधीच मरतले की काय सांगता. जरा 25 देऊन टाका मग. 20 द्यावा ते बरोबर. आता काय घेऊन बसता. जगती ते जगती म्हणताच नाही परत. नाही जगले तर पुन्हा परत मग काकडा सांगणार कोण. 20 रुपये आता आहे की जे आता तर सांगताच. एक तर जगले तर जगले म्हणून एक घेतलं. मग ते आता 20 बरोबर झाली. जगलो खायचो आणि 250 गेलं. काढा काढा लवकर काढा. पाऊस येतात. इथलंच 20 रुपये किती. हां पुणग्याक 3-4 घेतले. 10 रुपये वाटे घ्या. 10 रुपये या वाटे घ्या. 10 रुपये 10 रुपये. हा पैसे गेले. किती घेतो. 2 वाटे अगो. एकच 2 की 1. घे. 2 एक भरले मी. नाही. एकच होया. ती भरपूर देता भरून आणखी. ऐता भरून देऊ नको. 2 वाटे घेऊन जा. 2 नको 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 हां मग 2 घेऊन नको. जा. 2 नको. हां. एकच देवा. तर अशा प्रकारे मित्रांनो भाजीपालो बाजारात घेऊन झालेलो. भाजीपालो नाही झाडा ते एवढीच घेतलं. भाजीव घेतलं. भाजी 1 पिशवी भर आहे. मग भाजी वगैरे घेतली मी चालीवर पटापट. आणि ही बघा माणसा रस्तो सोडित नाही अजिबात. ही बघा काय यांका सांगणार. म्हणजे स्वतः जसं का आमचंच रस्तो हा. तर अशा प्रकारे चला इथेच थांबूया. दुपारी 2 वाजत इथे 11 वाजता येईल बाजारात. आणि घराकडे आता गाडी मिळणार. मला काम सोडून आपलं हाय उंडगायचं. तुम्हाला मी काम करत होतो. मला तुम्ही धरून बांधून आणलं. आजचा व्हिडिओ यांच्यामुळे गेलेला नाही. आता जायत ना रात्री. याचा मेन माणूस मागे बसलेलो. हो व्हिडिओ न जाणारच. माझा घेऊन काय डिझेल भरूचा ना काय तर. चला अशा प्रकारे मित्रांनो इथे थांबूया. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओ. तोपर्यंत बाय बाय.